जय श्रीराम दोस्तों. तुम्ही प्रकर्षासाठी आराम असत नव्हे. होमवर्क नी केलवे तुम्ही? मग काय होमवर्क नावा सिलेक्ट मिळाली आमच्या स्कूलान ताजी ड्रामा आणि असिले काही पार्टिसिपेट करून त्यांचे ड्रेस रंगईल हावा काणी ऐकूचक आईची काणी बॉल लायकस तंड उद्दा येता हुई रे विटू आईची काणी तोंडा उद्दा येतवे काणी ऐकतून कशे तोंडा उद्दा येऊचे होई रे पुटू आईची काणी ऐकला रे तोंडा उद्दा येता फ्रूट्साच काणी रे आऊन असनी चिकन लढाई काणी या या ऐकूया मी ऐकत नाही पळया वचा आम्ही त्याकडे वचा फ्रूट्स पर येताच पळा आम्ही त्याकडे वचा हो ही मग फ्रूट्स पर हेकडे येताच वचा एक पंता संजय ಫ್ರೂಟ್ಸ್ ಅಂಗಡಿ ಬಾಗಿಲ್ಗಾನು ಘರಾವತ್ತ ತೆದ್ನ ಅಂಗಡಿ ಬಿತ್ತರಸಿಲ್ ಫ್ರೂಟ್ಸ್ ಪೂರ್ತಿ ಖುಷಿ ಇಂಟು खेळता असताती डलर पाप अवनासक खेळच्या कोणी सनती इत्यात म्हणारे तगल फ्रेंड्स अवनास असतात पळ्यावरला अवनास पूर्ती विकून अच्छून असताती हे एक अवनास वर नसता तशी दान दुसरे पुरा फ्रूट्स आणि खेळचे पळता असता अवनासाशी पळता असताना थैन चिक्कू येता आणि अवनासाला गुल्लायता हो अवनास एकलोस मोहंगा तुगल फ्रेंड्स कोणी नांतवे होई चिक्कू मिगल फ्रेंड्स कोणी नांती एकलो कसन खेळचे तकाची हंगा विंगड फ्रूट्स आणि खेळता सत नवे ते पळता रबलाम आणि तुगल फ्रेंड्स कोणी नांतवे असता बा फ्रेंड्स मस्त जन असती इतवेल खेळता असिले मक्कनी मिगेल फ्रेंड अनेक चिक्कू चिके सांशी लढाई दल्ले को पहिले आणि खेळणे बोर दल्ले बेजार दल्ले तकाची हंगैल हाव फ्रेंड्स ಒಟ್ಟು लढाई दल मळ मगिरी बेजार दौकनवे तू कसले कशी हसतास मक्क तुक पळेलर जोर हास येता मक्क पळेलर हास येतवे हास येचा कसं झाला मका हा वय तुमगेल म्हणकी एक फल असतो हास्य कसं नस कसं गतस आम्ही पुरा झाडा दुकुन बाहेर हेलिंती तू ಮತ್ತೆ झाड होंगे नईला तका तुक पळेलर जोर हास येता चिक्कुनश म्हणताना अवनासाची कोपेता दलरीची दकुंगनशी अश म्हणता प्रकृतींतो देवाना एक एक प्राणीक पक्षीक फलाक मनुष्यांक पुरा एक एक नमनेची रीतीर सृष्टी केला तंतू हास्य कसं नस मग देवान अशी सृष्टी केला मगल ಮತ್ತೆ जाडस म्हणून मग काय बेजार ना तू अशी हास्य समने चिक्को असो तू कणिके चढ बुद्धी ना म्हणून हाव नुत्रपता जरा अशी दुसऱ्यांकनी सांगू नका इथे तंगतंगल रूप तंगतंग चंदाची तंगतंग तक ಒಬ್ಬುಂಗೆ ನಸ್ತತಿ ಅನೇಕ್ಲಿಂತ ಶಿಪ್ರ ಚಳೋಚೆ ಗೇಲಿ ಕರ್ಚೆ ಮಸ್ಕಿರಿ ಕರ್ಚೆ ಸಮನೆ ಐತೆ ನೇ ಆತುಗಲೇಕ ದೋಸ್ತದವನ್ ಮಂಟಾಶೆ ಕೊಪ್ಪುನಕ ಎತ್ತು ಅಶಿ ಮಂಚೆ ಸಮನೆ ದೇತ್ವೆ ಪುರ ಹೋಯಿ ನಾವನ್ ಸಂಗನ ದಲರಿ तू एक तर विचित्र नमनेचे अंग कितले पट्टेस पडे लाकूरचे हम एक दोनी तीनी अಯ್ಯಪ್ಪ दायना बा एक राशी पट्टेस तो केला अंगरी मत्तेरी झाड अयो देवा ते कशी असते की तू हे रूप होन आता उन्हासारखा मस्त खोप येता खोप येऊन म्हणून कोप्पांतू चिक्कू का त्याची मातेला घेता त्याच्या माते मला झाड मग त्याचे पान पुरा भारी चूप असते नव्हे त्या चिक्कूक लागता मग तू मारले नव्हे राब तुका आमगेल रायला गोचनो सांगता तुका रायल करंत समोर शिक्षी दिवेत पण राब अत्वत्ता तज्ञावना सक भयंकरता ये चिक्कू राब हाँ तुगर उत्तर ऐका ना
तुम्ही तर गंमत करत असत वे आमगेल काणी पडे येते ते हांव इतले वेळो मिगेल फ्रेंड्सा लोट्ट खेळलो ओ हांव कोण म्हण कळली वे हांव फलवस्तंतू रायो किंग फ्रूट मँगो हा आणि आणि चढुलत नका बसता सुस्त जाला मका ಅಯ್ಯಪ್ಪ ಹಂಗೆ ಒಂದು ಬಸ್ಲ ಹಾವ ಆರಾಮದಲ್ಲತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ರೆಸ್ಟ್ ಕರ್ತಾ महाराज अयो चिक्कू कशाला रडतस पूरा फल आहे गम्मत खुशीर खेळतस ती तू कशाला रडतस रडचत असेल कसं झालं महाराजा आवे गम्मत खेळत असेल दलरी अवनासी एक असेल पाप देवनासला कोणे उल्लेताना ते म्हणावं तेही वचनो अशी तमाशी करता उल्लेत असेल अवनासन कोप येऊन निघेल मग बुरगून गल्ले त्याचे चूपान लगून मग भारी दुखले त्यातना आंबेक भारी कोप येता कसने अवनासना तू परचून घालवे अप्पा देवा किती सुक्का शपडते अवनासाका मिगेल साम्राज्यांतू पुरा फलई गम्मतरी खुशेरी खेळको नसका म्हणा हाव लेकलरी असेले ग दुष्ट अवनासस्वे आमगेल साम्राज्यांतू अपैता का अंब कोप कोर्नु अवनासाका गट्टी रावून अपैता ए अवनास खई असलरी यो हंगा मिगेल एत्रा यो अंबेना पेतना अवनास बिऊन येता आता हंग बितर आपलामू हेंची तू पुढे आलोचन केलदला री ह्या परिस्थिती येतसिल्वे तुका आता केलेलदल्ले तक शिक्षे तू अनुभवसू का तीची महाराजा पाप अवनासक भारी भयंकरता तू तिथलं तोतलं नुल्लेल कुडले हांव तुक सोणा तू चूकी केलेला असं होई मंडल तुक शिक्षा असून असं चूकी ना म्हणरी तुक शिक्षिना कळणवे तुका चूकी असल्यार मात्र भिवका तुमे चूकी नसल्यार भिवका म्हणना आता सांग मका तू चिक्कू का परचिल्वे महाराजा कसंदल म्हणरे तुगेल पुराण ऐकूचक मक पुरसोत ना आता परचिल होई की नाही म्हण सांग पाप अवनासक उल्लोचक अवकाश ना अंब सांग होई महाराजा हाँ मैं चिक्कू परचिल होई दलरी परचिल होई नवे चूकी नवे हाँ तू कसे की सांगता येईल नवे दलरी म्हणून त्या कसं म्हण सांग आता अवनासक चिके धैर्य येता त्या कसं म्हणर महाराजा आम्ही गेलीतला केकलो राहू नसिलो तेदना चिक्कू येऊन मग तमाश केले हांव सुरवेर कसं नाही करनी हांव तर अपिल तेदना चिक्कू आनी मग तमाश करनो मग कोप हडले तवे हांवें चिक्कूक मारका म्हणणे कोप येऊन माते हल्लेले तेदना निगेल चूप पान तक लागले तितल्यांची आता चिक्कूक बहीण करता होई वे चिक्कू तू अवनासक कोप हडैल्वे कसन म्हणर महाराजा आता तुगेल पुराणानी नक्का सुरवेरी तू तक कोप हडैल होई की नाही म्हण सांग चिक्कू ಸ್ವಲ್ಪ ಆಲೋಚನೆ ಕೊರ್ನು ನಾ ಮಹಾರಾಜ हांव खूप हाडेनी अशे कुशाल केलेले अयो ना महाराजा कुशाल केले म्हाका गेली केले निंदी केले आता आंबेक कसन तीर्मान करचे म्हणू कळनी मागीर एक निर्धार केता तुमगेल दोग जणांले उतर ऐकतरी अशी तीर्मान दिवचे दायना चिके कुलंकुशदावन परीक्षे कोरका म्हण दिसतस वरलेर पूरा फलाक हांव निमगिता तुमगेल मदेन कसदल्ले कोण कोणाक कोप हडले कोण परचिल्ले म्हणून निमगिता तेदना सत्य विषय भायर येता अशी म्हळेल अंबो वरलेल फलांक पुरा आपयता तेदना एकले म्हापशे एक फल येता ती सीताफला
कसं दल मग सांग. मग पूर्ती विषय कसं म्हणून गोत ना महाराजा. हा वर्षी एक पण मला खेळताना कोणकी रडल म्हणकी दल म्हणाशी घुन पळताना ಅವನಾಸ್ ಕೊಪ್ಪಂತಸಿಲ್ಲ ನೀ ಚಿಕ್ಕು ರಡುತ್ತಸಿಲ್ಲ ತಷ್ಟವನು ಅವನಸನ ಚಿಕ್ಕು ಮಾರ್ಲೆ ಮುಂಡ್ಲೆಕ್ಲ ಹಾವೆ. होईवे तशा तू काही पूर्ती गोत ना ಮುಂದಲ್ಲೇ वस्तू मागिरी ಸೇಬು ಸೇಬು म्हणता ಚಿಕ್ಕುನ ಅವನಸಕ ಬಾರಿ ನಿಂದಿಕೆಲ್ಲೆ ಮುಣ सोल्लारिंगेता ते चिक्कुले चिचुकी म्हणता. डाळिंब म्हणता ಅವನಸಲ್ ಚೂಕಿ ಮುಣ. ಒಟ್ಟಾರೆ ಮಹಾರಾಜಗ ಕೊಣಾಳ್ ಚೂಕಿ ಮುಣು ಕಳ್ನ. ಎಕ್ಕೆಕ್ಲಿ ಎಕ್ಕೆಕ್ ಬರದವನು ಲೈತತಿ ಕೊಣಾಳ್ ಚೂಕಿ ಮುಣ ಸಂಚಕ ಕಳ್ನಮು. यो देवा हाव रायदवनु एक न्याय तीर्मान करचक दायनशी गेलमु अत्ती कसं करचबा. दायनशी आलोचन करताना एक वायसता महाराजा हे पूरा विषय मग तसं हा उल्लव येतवे. हा सगळं हंगासती कोण हे उल्लो छे मोन महाराजू ಮತ್ತೆ ವೈರ್ಕೊಂಡ್ ಪಳೈತಾ ಪಳೆಲರಿ ಕ್ಯಾಣೆ ಗಡ ಎದಕ್ಕೂ ಏಕ್ ಕ್ಯಾಣೆ ಉಲ್ಲೈತಾ. ಓ ಕ್ಯಾಣೆ ನಾಲ್ಕು ಟೈಮ್ ಆ ಕೈಲ್ತು ಯೋಯೋ ಸತ್ತಿ ಕಸಮ್ ಒಂದು ಸಾಂಗ ಕ್ಯಾಣೆ ಗಡ ಎದಕ್ಕೂ ಕ್ಯಾಣೆ ತಗ್ಗು ದೇವನೆತ್ತ आणि सांगता. महाराजा हाव वैरब्बुनु पूरा पळैता असेल तस्तवनु मग पूरा विषय गोतस. हे पूरक कारण चिक्कूची पाप अवनास नुतर अब्बू नसिले दुसरे फल पर खेळची पळैताची नुतर ताजी पाडाते असिले तद्न हे चिक्कून येऊनु तक गेली केले सुरवेरी अवनास कसने उल्ले नशी नुतर अब्बू नसिलो दलईची चिक्कू सोणशी वपास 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 गेली केल तद्ना कोप्यूची सहज न महाराजा तद्न अवनासन चिक्के ಮತ್ತೆ ಹಲ್ಲೈಲೆ ತಿತ್ಲೇಚಿ ತಜ ಚೂಪ ಪಾನ್ ಲಗ್ಗುನು ಚಿಕ್ಕುಗ ಪರ್ಚಿಲ್ ಗಾಯದಲ್ ತಿತ್ಲೇಂಚಿ ಚಿಕ್ಕುನ ನುತಾಚಿ ಅಸಿಲ್ದಲರಿ ನಾವೇ ಚಂದುಕೊಂಡು ಉಲ್ಲನು ತಜೊಟ್ಟು ಖೆಳೆಲ್ದಲರಿ ಇತ್ಲ ಪ್ರಧಾನ ಅಸಿಲೆ ಆಗ ಕಾರಣ ಚಿಕ್ಕೂಚಿ ಮಹಾರಾಜ ದಲ್ಲಲ್ಲಿ ಇತ್ಲೇಂಚಿ ಕ್ಯಾಳನ ಪೂರ ವಿಷಯ ಸಂಗಿಲ್ತದ್ನ ಚಿಕ್ಕುಗ ಕಸನ್ ಉಲ್ಲಚಕ ವರ್ನಿ ತುಗಲ್ ಚೂಕಿದವರ್ನ್ಯವನು ಅವನ ಸಲ್ವೈರಿ ದೂರ ಸಂತ್ವೆ ಚಿಕ್ಕು शिक्षे तुक देऊ का अवनासाक नाही. मिगेल सर्व चूकीदल महाराजा मके पण माफी कराते. तू माफी निमगो कदल मिगेलाग नाही अवनास लग्गे तद्न अवनास म्हणता मिगेलागे माफी निमगोचे अगत्य ना महाराजा सकडांके हंत मिगेल चूकी ना म्हण कळले नव्हे तर तू मुक्ती दान तुमका कसन विषय म्हण कळले नव्हे तिथले पूर मक्का आणि चिक्कू मिगेल पशी भरी सान तकनिके बुद्धी तिथले येणी सोन सोडती असो पळेलवे चिक्कू अवनासल कितले चांग बुद्धी अस म्हणून पळेलवे तुम्हे. तू एक छान एक फल वई तू गल अंगन तुई मस्त विटामिन प्रोटीन पूरा अस चांगची दलरी तू उल्लल उतर निमिती कितले प्रतंत्र दलपळ वैवे केदना यम्मी चांग उत्तर उल्लोका तेदना पूरा जन काही चांग दत्ता. तू त्या अवनासला उठ्टो चंदुकोन खेळेल चंदुकोन उल्लेल आज ह्या परिस्थिती येत सिल्वे इतले पण हो रामायण दत्त सिल्वे पूरा फलावस्तूचे एद्राक तुगल मान मर्याद वच्चे असते सिल्वे सांग. होई होई महाराजा आता मिगेल चूकी कसा म्हणून कळले मका हाव कोणाका निवेद निंदी करण सकडा लोट चंद रीती रस्ता चिक्कुन शिमळ्ळे ಕೂಡಲೇ पूरा फले चप्पाळे मारतती. दल्लेल दाम गेले अनिवैरी सकडे चंदाय रस्का कळवे भाई अंगडी ओपन दल्लरी कोण कोणाक घेऊन होतो म्हण संचदायना हंग अशी तिथले दिवस अशी तिथले वेळ आम्ही चंदू कोरनो खेळचे कोरचे कोण गम्मत कोरका कळवे अनिवैरी कोणे कोणालोटू लढाई कोरचे नज्ज मिगेल साम्राज्यंतू सकडे चंदायरी खुशी कसका हेंची मिगेले एका आशे तुम्ही पूर्ती नेरवेरसितत नव्हे. हां खंडित खंडित महाराजा पूर तीर्मान दल नव्हे आणखी कसं लाग बेजार रसती खुश खुशी इंतू एकले
येते अवनास तू गात्रांत मात्र नाही चांग बुद्धीन तू मस्त होड असतो हा गोतसन की गोत नाशिकी एक चुकी केले हाजे निमित्ती मकई दुःख झालंय तुकाय दुःख झालंय निगेले चुकी क्षमे निमगे तसं मग माफी करी आणि वैरी हांव तुका लोट्ट चंद कोण उलयता हाड ना सोडी चिक्को कसन एक वाईट घडी आमगेल मध्येन ते सांडशी लढाई जाल्ले सोड सोडी आता मी पुरा खुशखुशी रस्त्या न्याय तीर्मान दल नवे केदने आम्ही दुसरे लागी चंदू कोण उरलो का तेन्ना तांणी आमगे चंदू कोण उलयता ती सकडे गम्मत अशी येता म्हणून तुगेल एक हे प्रसंगा निमित्ती सगळ्यांक एक पाठ जाल्ले आणि वयर आमी सगळे चंदायरी खुशखुशेर अशा खंडित खंडित आणि वयर सगळे खुशेर अशा आता मी आमगेल वीक्षकाला उलय हांवें आमगेल सर्व वीक्षकांक आमगेल नमस्कार आम्ही सगळे आता खुशखुशेर आसा ती आमगेल काणी पळोवन तुमके खुशी जाला नवे खुशी जाला म्हण जाल्यार ओड मन कोरनो खुशींत तुमगेल एक फोटो कळती लायक होती येती तुमगेल फ्रेंड्सांक सगळ्यांक शेअर कोरनो तांकां आमगेल प्रपंचाक आपोवन हाडाती आणि विसरनशी तुमगेल अनिसिके अभिप्राय दयकोन कमेंट्सान तिरसी येती तुमकां असलेची नवनवेची चंद काणी दावका म्हण जाल्यार